नमस्कार मंडळी. तर आज बनवतलो वर्षाच्या पहिल्याच ओल्या काजूगराची उसळ. काजूगर हातात होते तर पहिली गोष्ट तर विश्वासच बसा नाही होतो आणि आपल्यासाठी ना पार्सल लिहिलेला आणि ता पण खूप लांब वरणा. तर पार्सल लिहिलेला करेक्ट राजापूर वरणा आणि ता सुद्धा विजय कृष्ण मँगोज यांच्याकडनं, कारण ते असत आपले सबस्क्रायबर. तर काजूगर आणि त्यांची सेवा ही पूर्णपणे महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत पोहोचवली जाता आणि त्यांची फार्मर टू कस्टमर अशी डायरेक्ट सेवा असा. तर आम्ही बनवतो उसळ, तर आईन मस्त कोमट पाणी टाकलं काजूगरांमध्ये आणि 1 तासानंतर आईन सगळ्याची साला व्यवस्थित काढून घेतली. तर साला व्यवस्थित काढून झाल्यानंतर महत्त्वाची तयारी म्हणजे उसळीसाठी ता म्हणजे वाटण. तर आईन खोबरा कांदा वगैरे सगळं कापून घेतले आणि तव्यावरती टाकल्यान आणि सगळा व्यवस्थित भाजून घेतले. आणि आता टाईम होतो आपली फोडणी देऊची. तर फोडणी कसली जबरदस्त दिल्यान बघा आणि एवढ्यातच घरभर सगळीकडे खमंग पसरलेलो मसाल्यांचो सोबतच ॲड केल्यान महत्त्वाचे म्हणजे काजूगर आणि त्याच्यासोबत बटाटी. तर तुमका जरी काजूगर मागवचे असले ना तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपली उसळ अशा प्रकारे रेडी तर झालेलीच. आणि आता टाईम होतो